दरम्यान एबीपी माझाला दिलेल्या मुलाखतीत लोकसभा निवडणुकीतला संभाजीनगर आणि कोकणचा पराभव जिव्हारी लागल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. छत्रपती संभाजीनगरमध्ये बोलताना तुम्ही असं म्हणालात की जर तुम्हाला म्हणजे रिटायरमेंटची भाषा एक प्रकारची, रिटायरमेंटची नाही, शेवटी मी तुम्हाला हवाय की नको हे तुम्ही ठरवायचं. संभाजीनगरमधला पराभव हा माझ्या जिव्हारी लागलाय, नक्कीच लागलाय, की ज्या संभाजीनगरवरती, छत्रपती संभाजीनगरवरती ज्याचं पहिला उल्लेख संभाजीनगर असा हिंदुहृदय सम्राटांनी केला, ज्याचं नामकरण मी केलं मुख्यमंत्री असताना, त्यांचं त्या छत्रपती संभाजीनगरचं आणि बाळासाहेबांचं एक काहीतरी एक जिव्हाळा होता, एक वेगळं प्रेम आहे, आणि त्याला गेल्या वेळेला गद्दाराला लोकांना म्हणजे तिकडे निवडून आला गद्दार, ज्याची तुलनाच होऊ शकत नाही, हे मला खटकलं. आणि म्हणून मी सांगितलं की मी तुम्हाला आवडत नसेल तर तसं सांगा, कारण मी तुमच्यावरती किती काळ मी जबरदस्ती नाही करू इच्छित. तुम्हाला मी हवा असेल तर मी तुमच्यासाठी लढणारच आहे, महाराष्ट्रासाठी लढणार आहे, पण हा निर्णय तुम्ही द्यायचा आहे. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.